हॅलो स्टूडेंट मुलांना, आज आपण टॉपिक नंबर 6 नियम सर्वांसाठी ह्या भागात ह्या पाठाचा आपण स्वाध्याय अभ्यास करणार आहोत। ह्या पाठाचे सराव प्रश्न ज्या त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेले आहेत त्याची उत्तरं सुद्धा तुम्ही लिहिलेली असतीलच। आता आज आपण स्वाध्याय सोडवणार आहोत। बघा, प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा। रिकाम्या जागी योग्य शब्द भरा। पहिलं बघा, आपले सामाजिक जीवन टिंबटिंबच्या आधारे चालते। उत्तर काय आहे? नियमांच्या आधारे चालते। दुसरं बघा, स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली। उत्तर काय आहे? अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली आहे। त्यानंतर ई पहा, चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते। उपेक्षा म्हणजे वंचित राहणे। तर या तीनही प्रश्नांची उत्तरं काय आली? नियमांच्या पहिलं, दुसरं अस्पृश्यतेच्या आणि तिसरं उपेक्षा। सगळ्यांना उत्तरं कळाली? प्रश्न क्रमांक 2 पहा, पुढील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा। पुढील प्रश्नांची उत्तरे एका वाक्यात लिहा। पहिला प्रश्न बघा, नियम का तयार करावे लागतात? नियम का तयार करावे लागतात? आता नियम सर्वांसाठी आहेत। नियमांच्या मूळ काय होतो? तर व्यवहार सुरळीतपणे चालावे। नियम सर्वांना सारखेच असतात। नियमांच्या पुढे कोणतेही कोणीच श्रेष्ठ व कनिष्ठ नसते। नियमांचे पालन न केल्यास शिक्षा होते। नियम मोडल्याबद्दल शिक्षा देतानाही कोणताही भेदभाव केला जात नाही। म्हणजेच काय? या सगळ्याच्या आधारे काय होतं? नियमांच्या पालनाने आपल्या व्यवहारात शिस्त येते। उत्तर काय लिहायचं आहे? नियमांच्या पालनाने आपल्या व्यवहारात शिस्त निर्माण होण्यासाठी, आपले काम अधिक कार्यक्षमपणे होण्यासाठी, त्यानंतर जीवनात प्रत्येकाचे काय काम आहे हे यासाठी काही नियम असतात आणि त्याची जबाबदारी व कर्तव्ये काय आहेत हे आपण ओळखण्यासाठी आपल्याला नियमांची आवश्यकता असते। लक्षात आलं? त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहे? पान नंबर 30 वर आहे बघा पहिलाच पॅरेग्राफ, प्राण्यांच्या विषयी प्रेम व कृतज्ञता व्यक्त करतो, रीती परंपरा पर्यावरणाचे संतुलन राखणाऱ्या अनेक रीती आपण परंपरेने पाळतो, प्राण्यांच्या विषयी प्रेम व कृतज्ञता व्यक्त करतो, अहिंसा आणि शांतता ही मूल्ये आपण प्राचीन काळापासून आपल्या सामाजिक जीवनामध्ये आहे। लक्षात आलं का? पान नंबर 30 वर पहिल्याच पॅरेग्राफमध्ये उत्तर त्याचं तुम्हाला मिळेल। प्रश्न क्रमांक 2 ई पहा, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? पान नंबर 31 वर माहिती आहे का तुम्हाला? मधलाच पहिला पहिल्या ओळी बघा, जातीभेद, स्त्री पुरुष विषमता आणि स्त्री शिक्षणाचा अभाव हे आपल्या समाजातील प्रमुख अडथळे आहे। लक्षात आलं? किंवा अडचणी आहेत असं आपण म्हणू शकतो। लक्षात आलं? उत्तर समजलं का? प्रश्न क्रमांक 3 पहा, पुढील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा। पुढील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा। प्रश्न बघा, कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केलेल्या आहेत? कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केलेल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर लिहिण्यासाठी तुम्ही पान नंबर 30 वर या। बघा, कित्येक वेळा कायदे करून अनिष्ट रूढींचे निर्मूलन करावे लागते। जसे बघा, आपल्या देशात सती, बालविवाह यासारख्या रूढी कायदा व बंदी करून बंदी घालण्यात आलेली आहे। जादूटोना करून लोकांना फसवण्यावर बंदी करणारा कायदा सर्वप्रथम महाराष्ट्रात करण्यात आला। लग्नात हुंडा घेण्याच्या प्रथेला कायद्याने बंदी आणलेली आहे। लक्षात आलं का? हे याचं उत्तर आहे। त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आ मध्ये बघा काय विचारलेलं आहे, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का पाळावे लागतात? पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का पाळावे लागतात? त्याचं उत्तर बघा, पर्यावरण आणि रक्षण या सत्रामध्ये काय सांगितलेलं आहे, आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो, आपल्या अनेक गरजांची पूर्तता ही निसर्गामध्येच होत असते, आपल्यानंतर येणाऱ्या पिढींनाही
नैसर्गिक साधन संपत्ति पुरली पाहिजे आणि त्यासाठी आपण साधन संपत्तीचे जतन केले पाहिजे म्हणजे ती आपण काळजीपूर्वक वापरली पाहिजे म्हणजे हे सगळे आपण काय करू शकतो पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण नियम पाळू शकतो। या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मनातल्या जे काही उत्तर आहे या संदर्भात सुद्धा तुम्ही लिहू शकता। पुस्तकामध्ये जे आहे तेच उत्तर लिहायला पाहिजे असं नाहीये। हा संदर्भ घेऊन तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे पर्यावरणाचा आपण एक महत्त्वाचा भाग आहोत, बरोबर आहे ना। आणि मग पर्यावरणाचं रक्षण म्हणून मी विद्यार्थी म्हणून काय करू शकतो हेही तुम्ही उत्तर लिहिलं तरी ते चुकीचं नाहीये। अशा पद्धतीने मुलांनो आपण या टॉपिकचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे। काही ठराविक प्रश्न जे आहेत गाळलेल्या जागा वगैरे ते मी लिहून देते आणि त्याची उत्तरं सुद्धा तुम्ही या स्वाध्यायाबरोबर लिहून घ्यायची आहेत। व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि काय करायचं आहे तुम्ही प्रश्नही लिहून घ्यायचे आहेत आणि स्वाध्यायाबरोबर एकत्रितपणे ते सोडवायचे आहे। मुलांनो तर काही सरावासाठी प्रश्न तुम्हाला मी इथे दिलेले आहेत। बघा वाहतुकीचे नियम कोणते, समानता याचं उत्तर तुम्हाला पुस्तकाच्या आधारे लिहायचं आहे, पुस्तकाचं वाचन करायचं आहे। टॉपिक व्यवस्थित वाचल्यानंतर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं सहजपणे मिळून येतील। समानता नियमांचा आधार असतो हे स्पष्ट करा, याच्यासाठी तुम्ही पुस्तकातलं उदाहरण पण घेऊ शकता किंवा तुमच्या दैनंदिन जीवनातलं सुद्धा उदाहरण घेऊन तुम्ही समानता लिहू शकता, बरोबर। त्यानंतर बघा निसर्गाच्या नियमानुसार चालणाऱ्या घटना लिहायच्या आहेत, म्हणजे निसर्गाचा नियम कोणता आहे आणि त्यानुसार कोणकोणत्या घटना या निसर्गामध्ये होत असतात याचं पुस्तकाच्या आधारे तुम्ही उत्तर लिहायचं आहे। त्यानंतर बघा मुलगा आणि मुलगी समानता, मुलगा मुलगी समानता याबद्दल तुमच्या शब्दात लिहा, म्हणजे एक मुलगा म्हणून आणि मुलगी याबद्दल जी समानता आहे ही तुमच्या शब्दात तुम्ही काय लिहायची आहे त्याचं उत्तर तुम्हाला पुस्तकामध्ये मिळणार नाही आहे, पण तुम्ही जे आतापर्यंत शिकला त्या मिळालेल्या तुम्हाला ज्ञानानुसार तुम्ही काय लिहायचं आहे मुलगा मुलगी समानताबद्दल उदाहरणार्थ घेऊन तुम्ही लिहू शकता। त्यानंतर पान नंबर 29 वरील खालील चित्रांचे संवाद रूप स्पष्टीकरण लिहा। त्याच्यासाठी मुलांना तुम्हाला पान नंबर 29 वर हे जे दिसतंय हे खालचं चित्र, हां याच्यात दोन घटना दिलेल्या आहेत, हे एक चित्र आणि हे एक चित्र आहे, तर त्याचं काय करायचं आहे तुम्ही संवाद रूप स्पष्टीकरण द्यायचं आहे, म्हणजे तो कोण आहे कशासाठी केले, थोडंसं एक गोष्टीरूप एक साधारण एक अर्धा पान तुम्ही याच्याबद्दल माहिती लिहायची आहे। त्यानंतर शेवटचा प्रश्न बघा आपल्या सामाजिक प्रश्नांच्या बद्दल विद्यार्थी कृती लिहा। आता जसं पान नंबर 30 वर आपले सामाजिक प्रश्न लिहिलेले आहेत जसं निरक्षरता आहे, बालविवाह आहे, अंधश्रद्धा आहे आणि बालकामगारही आहे, तर याबद्दल ह्या सगळे सामाजिक प्रश्न आहेत, तर एक विद्यार्थी कृती म्हणून तुम्ही काय करू शकता तर या प्रत्येक प्रश्नाबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती तुमचं मत तिथं स्पष्टीकरण द्यायचं आहे, कळालं। अशा पद्धतीने हे सराव प्रश्न तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहे। थँक्यू।